ह्या बातमीपत्राचे प्रायोजक असत आयके बिझनेस सर्व्हिसेस सावंतवाडी। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाच्या बातम्या। राज्यात चालल्या राजकीय उलटापालटीनंतर राज्याच्या राजकारणात नवे गजाली सुरुवात। भाजपच्या मिशन लोटसचा ह्यो एक भाग असा। महाराष्ट्रात भाजप आणि राष्ट्रवादी एक जावच्या गजाली सुरू असताना नया समीकरणांची रंगीत तालीम सिंधुदुर्गात सक्सेसफुल ठरली आहे। बघूयात स्पेशल रिपोर्ट। 2019 पासून 4 वर्षात राष्ट्रपती राजवटीसकट 3 सरकारा महाराष्ट्रात बघले। तिसरा शिंदे सरकार सध्या महाराष्ट्र निजेत असताना फडणवीस आणि अजित पवारांचो झालेलो शपथविधी आणि 2 दिवसांचं सरकार लोका इसराग नाही। मधल्या राजकीय रामायण महाभारतानंतर परत एकदा अजित पवार भाजप सोबत जातले अशी बातमी आहे। शिंदे फडणवीस यांच्या डबल इंजिन सरकाराक पवारांची पावर मिळतली असो दावो राजकीय सूत्रांकडून केलो जाता। ही चर्चा असताना स्थळ कोकणात भाजपचो गेम प्लॅन मात्र सक्सेसफुल ठरलो। भाजपच्या खेळीन सिंधुदुर्गात भाजप राष्ट्रवादी एकत्र येले। भाजपचे आमदार नितेश राणेंनी जिल्ह्यात भाजप राष्ट्रवादी एकत्र आणूची यशस्वी खेळी केली। तर या नव्या राजकीय समीकरणात केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाणांनी बळ दिला। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे फायर ब्रँड अजित पवारांमुळे राज्यात भाजप राष्ट्रवादी एकत्र येण्याचे संकेत असताना जिल्हा संघाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजप राष्ट्रवादी एकत्र येले। 8 खरेदी विक्री संघार भाजपचा प्राबल्य असताना भाजपान जिल्हा संघाचा अध्यक्षपद राष्ट्रवादीच्या गळ्यात घातला। भाजपान ह्यो मास्टर गेम केल्याची चर्चा असतानाच भाजपची ही खेळी जिल्हा आणि राज्यातल्या नव्या समीकरणाची सुरुवात मानली जाता। वैभववाडीतल्या पोलीस ठाण्यात एसीबीची धाड पडली आणि मोठी खळबळ माजली। लाच घेताना पोलीस उपनिरीक्षकांवांगडा पोलीस हवालदाराक एसीबीने अटक केल्या। वैभववाडी पोलीस ठाण्यात कुसुरातल्या आर्थिक देवाणघेवाणीवरून मारहाणीची तक्रार होती। या चौकशीच्या वेळी तक्रारदाराविरोधात 376 चो गुन्हा दाखल करतो असा सांगत संशयित दोघांनी 40,000ची लाच मागितली होती। तडजोडीनंतर 30,000ची रक्कम दिवचा ठरला। त्याच्यातलो 20,000चो पहिलो हप्तो तक्रारदारान दिवचा मान्य केला होता। त्या तक्रारदारान एसीबीक फोन केलो। त्या विभागान सापळो रचलो। तक्रारदार पोलीस ठाण्यात 20,000 रुपये घेऊन इलो। उपनिरीक्षक सूरज पाटील यांच्या समोरच हवालदार साखरे यांच्यानी लाचेची ती किंमत स्वीकारली। एसीबीन दोन्ही आरोपींका रंगेहात पकडला। संशयित दोघांवरती गुन्हे दाखल करण्यात आले असून अटक करण्यात आली। या कारवाईनंतर दोघांच्या घराची झडती घेण्यात आली। या कारवाईत पोलीस दलात खळबळ उडाली। एकीकडे भाजप राष्ट्रवादी एकत्र येतले याची चर्चा सुरू असताना देवगडात नितेश राणेंनी महाविकास आघाडीचो मोठो गेम केल्याने राष्ट्रवादीच्या उपनगराध्यक्षांनी भाजपाक आपलो पाठिंबा असा जाहीर केला। त्याच्यामुळे आता देवगडचा सत्ताकारण बदलताला अशा जोरदार चर्चा सुरू आहेत। गेल्या बऱ्याच दिवसांपासून देवगडच्या राजकारणात मोठं ट्विस्ट येत असल्याचं बघू गावता। नगरसेवक अपात्र झाल्यानंतर आणखीन एक धक्को महाविकास आघाडीत बसलो। उपनगराध्यक्ष मिताली सावंतांनी भाजपात प्रवेश करूची इच्छा व्यक्त केली। शहर विकासासाठी आणि आपल्या प्रभाग विकासासाठी राष्ट्रवादी सोडचिठ्ठी देत असल्याबाबत आणि भाजप प्रणित देवगड जामसंडे नगर विकास समितीत दाखल होत असल्याचा निर्णय घेतलो असताना तसा पत्र जिल्हाधिकारी के मंजू लक्ष्मी यांना सादर केल्याची माहिती आमदार नितेश राणेंनी पत्रकार परिषदेत दिली। या घडामोडीनंतर देवगडात सत्तापालट होण्याची चिन्ह असत, कारण महाविकास आघाडीचा संख्याबळ घटला तर भाजपच्या नगरसेवकांची संख्या वाढली। आता दोनही नगरसेवकांची संख्या सारखी झाल्यामुळे आघाडीचा टेन्शन वाढला। या पुढच्या काळात देवगड नगरपंचायतीत भाजपची सत्ता येण्याची शक्यता निर्माण झाली आहे। अरे अचानक गावात कधी इलस? अरे कालच इलय। अरे पण आता काय सणवार नाही की आपल्या गावची जत्रा नाही? तुमच्या घरात काय सोयरसुतक झाला की काय? ह्याच चुकता आपला। आपण काय फक्त सणवार कोकणात यायचा म्हणजे काय बागवे खैचो खैचो तू मालवणचो? हा वा, आज सकाळी सकाळी मालवणी एकदम. हा मग 7 दिवस तुमच्या कोकणात राहून आलोय, मग भाषेचा गोडवा जिभेवर रेंगाळणारच ना. हो रे हो. अरे जगात भारी तुमचं कोकण आहे.
अरे काय तो बीच, काय ती स्कुबा डायव्हिंग, वा वा मजा आली. अरे तुला काय सांगतोय, तू तर हे सगळं फिरलाच असशील ना. नाही ना. काय केलंय मी. हा मग करायलाच पाहिजे. अरे काय तो किल्ला, काय ती पुरातन सुंदर कौलारू मंदिर, वा मजा आली. अरे परत तुला सांगतोय, अरे तू हे सगळं फिरलाच असशील ना. नाही ना. हा? अरे म्हणजे फिरलोय मी सगळं रे. हा मग अरे सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, रत्नागिरी, चिपळूण, वेंगुर्ला, मालवण, देवगड, काय परिसर आहे. आणि त्यात तुमची खाद्य संस्कृती भारी आणि तुमची कला संस्कृती त्याहून भारी. वा मजा आली. अरे तुला सांगतोय परत, अरे हे सगळं तू फिरलाच असशील ना. हा बाबा हा, फिरलोय मी सगळं हे. एवढी वर्ष कोकणात जातोय, फिरणारच ना मी. अरे त्याचं तरी काय चुकला रे, आपलाच चुकता. अरे एवढं स्वर्गासारखं सुंदर आपलं कोकण आणि आपणच फिरलो नाही. म्हणान 4-5 दिवस सुट्टी काढले आणि कोकण फिरू गेलंय. अरे वा. पण एक प्रॉब्लेम झालो रे. आता कसलो? बाहेर पडले फिरू, तेव्हा माका कळला कोकणातल्या कोकणात फिरणं किशाक परवडणारा नाही. अरे एवढंच प्रॉब्लेम आहे ना, आत्ताच सोडवतंय. तो कसो? तू फक्त माझ्या वांगडा होय महाराजा म्हण. हा होय महाराजा. रे ह्या काय हाडलंस? आता आपण सावंतवाडीच्या आयके बिझनेस सर्व्हिस मध्ये येलो. सावंतवाडीचा मोती तलाव आहे ना, त्याच्या बाजू रेणुका हॉटेलच्या अगदी समोर आयके बिझनेस सर्व्हिस सेंटर. अरे ह्या आपल्या कोकणी माणसाचाच असा. गेली 40 वर्ष आयके बिझनेस सर्व्हिस कोकणात येणाऱ्या जाणाऱ्यांचा प्रवास सुखकर करतायत. अरे तो कसो म्हणजे तुका कोकण फिरूचा आहे ना, तर आयके बिझनेस सर्व्हिस मुळे तुका 2 व्हीलर भाड्यान मिळतली. पण याचा भाडा किती? अरे 12 तासासाठी 200 रुपये आणि 24 तासासाठी 300 रुपये फक्त? हा. अरे म्हणजे 200 रुपयात मी खय फिरतलंय. पण आता मी एकटोच आहे, डिसेंबर मध्ये फॅमिली असतली, त्याचा काय? अरे काही एक टेन्शन घेऊ नको. आयके बिझनेस सर्व्हिस मध्ये तुका 4 व्हीलर पण भाड्यान गावतली. आणि याचा भाडा? अरे 12 तासासाठी 1,500 रुपये आणि 24 तासासाठी 2500 रुपये. अरे बापरे, भारी तसा. हा. आणि एवढाच नाही तर आयके बिझनेस सर्व्हिस बस, ट्रेन आणि विमानाची तिकीट पण बुक करून देतात. अरे संपूर्ण टूरच मॅनेज करून देतात. अरे काय सांगतोस काय, मी आताच बुकिंग करते आणि कोकण फिरानी येत मग हे घे चावी. ह्यो मी चाललंय, चला कोकण फिरू. तर गावाला आम्ही सावंतवाडी केलो. कित्याक तर आपल्या कोकणी माणसाक म्हणजे ईशानला सपोर्ट करू. तुम्ही कधी कोकणात इलास आणि तुमका फिरूक 2 व्हीलर किंवा 4 व्हीलर होई असात तर अवश्य आयके बिझनेस सर्व्हिसला संपर्क करा. एवढाच नाही, संपूर्ण टूर पॅकेज पण हय बुक होतली. येवा, आयके बिझनेस सर्व्हिस आपलाच असा. सोना नाणा दागदागिने चोरी केले, महागडे वस्तू चोरी गेले हे आपण ऐकतो. पण कधी गटार चोरीक गेल्याचं ऐकलेत काय? होय, या गटार चोरीक गेला वैभववाडीत. बघूया कोणी चोरला या गटार. गटार चोरीक गेला हा असो दावा वैभववाडीच्या नगरसेवकांनी केला. वैभववाडी नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक 7 मध्ये बांधण्यात दिलेला गटार विकासकांनी बुजवल्या. ह्याच्यावरसून विरोधी पक्षाचे नगरसेवक आक्रमक झाले. या गटारार 17 लाखांचो खर्च इलो. हा गटार बुजवणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करा अशी मागणी नगरपंचायतीच्या नगरसेवकांनी केली आहे. हैसरच जमीन मालकाकडून प्लांटिंगचा काम सुरू आहे. ह्या काम सुरू असतानाच बांधण्यात दिलेला गटार बुजवण्यात दिला. या प्रकरणी सर्वसाधारण सभेत चर्चा झाल्यावर ठाकरे शिवसेनेचे नगरसेवक रणजित तावडे, अपक्ष नगरसेवक अक्षता जैतापकर, नगरसेवक मनोज सावंतांनी गटाराची पाहणी केली. या विषयावरून आता सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातलो संघर्ष आणखीन पेटतोला. वेंगुर्ला नगर परिषद आता पुन्हा एकदा सगळ्यांच्यावर भारी पडली आहे. स्वच्छतेनंतर आता सौंदर्यीकरण स्पर्धेत राज्यात पहिली इली. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते या कामगिरीचा गौरव करण्यात आला. महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाच्या वतीने घेण्यात दिलेल्या शहर सौंदर्यीकरण स्पर्धेत वेंगुर्ला नगर परिषद राज्यात पहिली इली.
आणि पुन्हा एकदा ती सगळ्यांच्यावर भारी पडली. शहरातील स्वच्छतेचा दर्जो कायम ठेवत संपूर्ण शहरातल्या भिंतींच्यावर सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, वेंगुर्ला शहराची संस्कृती सांगणारी भित्तिचित्र काढून शहराक स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आलो. ह्याची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मान करण्यात आलो. वेंगुर्ला नगर परिषदेचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांच्याकडे 15 कोटींचो धनादेश आणि प्रमाणपत्र देत वेंगुर्ला नगर परिषदेचा सन्मान करण्यात आलो. यावेळी माजी मुख्याधिकारी डॉक्टर अमित कुमार सोनगे उपस्थित होते. रुबिक क्यूब पझल्स प्रकारातले 4 जागतिक विक्रम केले असले तरी किल्ले सिंधुदुर्गच्या समुद्रात तळात जात श्वास रोखत क्यूब पझल सोडवण्याचा एक वेगळो अनुभव घेता येलो, अशा जागतिक विक्रमवीर चिन्मय प्रभूंनी सांगला. रुबिक क्यूब पझलमध्ये 4 गिनीज रेकॉर्ड बनवलेल्या चिन्मय प्रभूंनी मालवणात कुटुंबियांसकट भेट दिली. पहिल्या पर्यटनाचं मनमुराद आनंद लुटल्याने किल्ले सिंधुदुर्ग लगतच्या समुद्रात तळाक जात श्वास रोखीत क्यूब पझल सोडवचो एक वेगळो अनुभव घेतल्याने यावेळी बंदर जेटीर माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांच्या हस्ते त्यांचो शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलो. अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतलोच. परत भेटाया पुढच्या रविवारी मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. ह्या बातमीपत्राचे प्रायोजक असत आयके बिझनेस सर्व्हिसेस सावंतवाडी.